So there is a stator with an copper winding. एक स्टेटर असतो ज्याच्यावर कॉपर वाइंडिंग केलेलं असतं आणि रोटर which is the squirrel cage type rotor. जसं आपण 3 फेज इंडक्शन मोटर मध्ये स्क्वेरल केज टाइप रोटर शिकलो होतो तर त्याच प्रकारचा रोटर इथे या इंडक्शन मोटर मध्ये असतो. सो आपण बघत होतो त्याच्यानंतर डबल फील्ड रिव्हॉल्विंग थेरी. सो देर आर टू रिव्हॉल्विंग थेरीज, टू थेरीज विच आर युज्ड फॉर द ऑपरेशन ऑफ एन इंडक्शन मोटर. तर त्याच्यामधलं आपण असं म्हणतो की दी अल्टरनेटिंग फ्लक्स विच इज मेड अप ऑफ दी टू व्हेक्टर्स. अल्टरनेटिंग फ्लक्स हे दोन व्हेक्टरचं तयार झालेलं असतं. द टोटल मॅक्झिमम फ्लक्स विच इज 5m अँड विच इज मेड अप ऑफ टू oppositely rotating vectors 5m/2. So 5m/2 हे दोन वेक्टर बघितले होते आपण. There are two vectors, vector A and vector B. So the magnitude is 5m/2. So as they are rotating with angle theta म्हणजे एक जो वेक्टर आहे तो प्लस थीटा अँगल ने रोटेट होतोय, दुसरा जो वेक्टर आहे तो मायनस थीटा अँगल ने रोटेट होणार. लक्षात घ्या. वन विच इज रोटेटेड थ्रू प्लस थीटा अँड अनदर विच इज रोटेटेड टू मायनस थीटा. सो टोटल अँगल बिटवीन ए अँड बी विच इज 2 थीटा. तो काय असणार? 2 थीटा. सो आपण इथे बघू शकतो when theta is equal to 90 degree, theta जेव्हा 90 डिग्री होईल तेव्हा ते ए आणि बी हे एकमेकांच्या अपोजिट असतील. सो 5m/2 minus 5m/2, so that becomes 0. After that, as angle increases, so again we get the 5m. So that is minus 5m maximum flux. Okay. तर याचं एक्सप्लेनेशन जर आपण बघितलं तर तुमच्या लक्षात येईल. आफ्टर सम टाइम when A and B would have rotated through angle plus theta and minus theta, plus theta आणि minus theta angle ने जेव्हा काय होतील हे वेक्टर रोटेट होतील तेव्हा at certain angle we can say 2 into हे पॅरलेलोग्राम साठी आपण वापरतो 2 into 5m/2 that is the magnitude of vector cos angle किती येतो हा 2 theta/2 2 theta/2 that is equal to 2 theta/2 म्हणजे 2 2 कॅन्सल होतील, थीटा राहील आणि यातलं 2 2 कॅन्सल होतील आणि 5m राहील. सो 5m cos theta which is the resultant flux at any instance किंवा the resultant flux at any angle which is theta. So after quarter cycle म्हणजे 90 डिग्री नंतर काय होईल? The vector A and vector B they are opposite to each other and so the resultant flux will be 0. After that the flux which shows the resultant flux in minus magnitude, in negative magnitude. So अशा प्रकारे इथे तुम्हाला दिसतंय की फ्लक्स जे आहे ते इथे मॅक्झिमम दिसतंय. आफ्टर 90 इट इज 0, आफ्टर 180 इट इज मायनस 5m, आफ्टर 270 इट इज अगेन 0 अँड सो ऑन. सो ॲट 360 इट इज अगेन मॅक्झिमम. सो लाईक दॅट वी गेट दी फ्लक्स बिकॉज ऑफ ते कशामुळे मिळतं फ्लक्स तर ते फ्लक्स मिळतं बिकॉज ऑफ दी टू वेक्टर्स विच आर ऑपोजिटली रोटेटिंग. ओके. सो तुमच्या डिप्लोमासाठी जे हे आहे ते एवढंच रिस्ट्रिक्टेड आहे. देन नेक्स्ट इज द मेकिंग सिंगल फेज इंडक्शन मोटर सेल्फ स्टार्टिंग. सो इंडक्शन मोटरला सेल्फ स्टार्टिंग कसं बनवायचं तर आपल्याला माहिती आहे दी फ्लक्स ऑब्टेन्ड विथ अल्टरनेटिंग फ्लक्स मुळे जे काय अल्टरनेटिंग करंट मुळे जे काय तुम्हाला फ्लक्स मिळतं ते काय असतं? ते अल्टरनेटिंग फ्लक्स असतं. ते काय असतं? अल्टरनेटिंग फ्लक्स असतं. सो आपल्याला कसं फ्लक्स पाहिजे? रोटेशनल फ्लक्स. आपण बघितलं होतं 3 फेज इंडक्शन मोटर मध्ये फॉर ऑपरेशन ऑफ इंडक्शन मोटर वी रिक्वायर अ रोटेटिंग मॅग्नेटिक फ्लक्स. आपल्याला कोणतं फ्लक्स लागतं? रोटेटिंग मॅग्नेटिक फ्लक्स. रोटेटिंग मॅग्नेटिक फ्लक्स कसं मिळेल आपल्याला? सो वी हॅव टू यूज अनदर
winding to make two fluxes. दोन फ्लक्स आपल्याला पाहिजेत, तर दोन फ्लक्स मिळवण्यासाठी आपण काय करतो, तर दोन वाइंडिंग घेतो. सो दिस वन इज द मेन वाइंडिंग. या वाइंडिंगला मी म्हणतोय मेन वाइंडिंग. दिस वन इज मेन वाइंडिंग. So this one and this one, which is the main winding, and another is nothing but the starting winding. Main winding ला auxiliary winding म्हणतात, and this one is the starting winding. दोन winding आपण घेतो which are put in 90 degrees to each other. जसं थ्री फेज इंडक्शन मोटर मध्ये आपण वाइंडिंग जी आहे ती 120 डिग्री बसवतो फेज शिफ्टेड, इथे आपण किती बसवतो, 90 degree phase shifted winding आपण प्लेस करतो. So here two windings which are 90 degree phase shifted. So fluxes set up from these windings which are 90 degree to each other. So a single phase induction motor is not self-starting, and to overcome this drawback and make the motor self-starting, it is temporarily converted into two-phase motor used during starting period. So for this purpose, stator of single-phase motor is provided with extra winding known as starting winding or auxiliary winding, which is additional to the main winding or running winding, and two windings which are placed 90 degree electrical apart and connected in parallel across the single-phase supply. So काय केलं जातं, तर दोन वाइंडिंग अशी बसवली जातात की त्यांनी तयार केलेली फ्लक्स जी आहेत ती काय पाहिजेत, विच शुड बी 90 डिग्री फेज शिफ्टेड. सो इथे म्हटलंय बघा, इट इज सो अरेंज दॅट द फेज डिफरन्स बिटवीन द करंट इन टू वाइंडिंग्स विच इज व्हेरी लार्ज, ideal value is 90 degree, and hence motor behaves like two phase motor. So these two currents produces a revolving flux and hence make motor self-starting. So त्याच्यासाठी वेगवेगळ्या मेथड आहेत. पहिली मेथड म्हणजे स्प्लिट फेज मोटर, दॅट इज कॉल्ड ॲज स्प्लिट फेज मोटर. स्प्लिट फेज याचा अर्थ काय, तुम्हाला मी कालच सांगितलं होतं की एक वाइंडिंग जे आहे ते इंडक्टिव्ह नेचरचं ठेवतो आपण, आणि एक वाइंडिंग जे आहे ते रेजिस्टिव्ह नेचरचं ठेवतो. आता याच्यामुळे काय होतं, तर दोन फ्लक्स मुळे मध्ये तुम्हाला फेज डिफरन्स मिळतो, आणि तो फेज डिफरन्स तुम्ही कशासाठी वापरू शकता, तर तो फेज डिफरन्स तुम्हाला विच इज यूज टू मेक द मोटर ॲज सेल्फ स्टार्टिंग. सो बघा इथे काय म्हटलंय, इट इज सो अरेंज दॅट द फेज डिफरन्स बिटवीन द करंट इन टू स्टेटर वाइंडिंग is very large, ideally 90 degrees, which is the angle between the currents. Hence the motor behaves like a two-phase motor. These motor currents produce a revolving flux and hence make the motor self-starting. So there are many methods by which the necessary phase difference between two currents can be created. So पहिला आपण बघतोय split phase motor. So in split phase motor, the main winding is low resistance but high reactance, whereas starting winding has बघा मेन वाइंडिंग जे आहे ते काय असतं, तर ते लो रेजिस्टन्स बरोबर हाय रिएक्टन्स, आणि स्टार्टिंग वाइंडिंग हॅज हाय रेजिस्टन्स लो रिएक्टन्स. तर असं काय म्हणतोय मी, ज्या वाइंडिंगचा रिएक्टन्स कमी असेल त्या वाइंडिंग मधून जाणारा करंट जो आहे तो काय असणार, नॉर्मल असणार, रादर दॅन दी हाय रिएक्टिव्ह टाइप वाइंडिंग. म्हणजे हाय रिएक्टिव्ह टाइपच्या वाइंडिंग मधून जाणारा करंट हा लो रिएक्टिव्ह वाइंडिंग पेक्षा काय असणार, लो वाइंडिंग पेक्षा लॅगिंग नेचर असणार. त्याचं कसं असणार, लॅगिंग नेचर. दी वाइंडिंग which is responsible to produce the rotating torque or initial torque called as starting winding. So starting winding म्हणजे कोणतं वाइंडिंग, ज्याचा रिएक्टन्स कमी आहे त्या वाइंडिंगला आपण म्हणणार स्टार्टिंग वाइंडिंग. लक्षात घ्या, ज्याचा रिएक्टन्स कमी आहे त्या वाइंडिंगला आपण म्हणणार स्टार्टिंग winding. So the resistance of starting winding may be increased either by containing a high resistance R in series or by choosing a high resistance fine copper wire for winding purpose.
So hence the current IS means IS म्हणजे काय, स्टार्टिंग वाइंडिंग जो काय करंट घेतो तो त्याला आपण काय म्हणणार, IS. So IS drawn by starting winding lags behind applied voltage B by small angle, and IM which is the current taken by the main winding or that is running winding which is lags by V with very high angle. So तुमच्या लक्षात आलं असेल, ज्याचा इंडक्टर जास्त आहे त्यातनं जाणारा करंट जो आहे तो जास्त लॅगिंग असतं, रादर दॅन ज्याचा लो इंडक्टन्स आहे त्या वाइंडिंग पेक्षा. ज्याचा लो इंडक्टन्स आहे त्या वाइंडिंगला आपण स्टार्टिंग वाइंडिंग असं म्हणतो, बिकॉज द करंट फ्लोईंग थ्रू दॅट वाइंडिंग और आपण म्हणू शकतो दी फ्लक्स सेटअप बाय दॅट वाइंडिंग, त्या वाइंडिंगने सेटअप केलेलं जे फ्लक्स आहे तर ते फ्लक्स काय असणार, त्या वाइंडिंगने सेटअप केलेलं फ्लक्स हे लीडिंग असणार रादर दॅन हाय इंडक्टिव्ह वाइंडिंग. सो phase angle between IS and IM which is large as possible to obtain the starting torque. स्टार्टिंग टॉर्क जर तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर तुम्हाला काय लागेल, हा जो अँगल आहे कशामधला, त्याला म्हणूया स्टार्टिंग वाइंडिंग करंट आणि रनिंग वाइंडिंगचा करंट यांच्यामधला अँगल जर काय असेल, हायर असेल तर तुम्हाला टॉर्क जो आहे तो काय मिळणार, जास्त मिळणार, टॉर्क जो आहे तो चांगला मिळणार, लक्षात घ्या. सो phase angle between IS and IM is made large as possible because the starting torque of split phase motor is proportional to the sin alpha. So a centrifugal switch S is connected in series with the starting winding and located inside the motor. तो जो तुम्हाला मी सांगितलं होतं त्या दिवशी की सेंट्रिफ्युगल स्विच नावाचा एक स्विच येतो, जो काय होतो, जेव्हा मोटर फिरायला लागते तेव्हा तो ओपन होतो, आणि when motor attains its 70 to 80% speed at that time it gets opened. आणि अशा प्रकारचा जो सेंट्रिफ्युगल स्विच आहे तर तो स्विच आपण कशासाठी वापरतो, टू मेक दिस मोटर. सो काय होईल तो वापरल्यामुळे फायदा, तर हे जे हाय रेजिस्टिव्ह वाइंडिंग आहे तर त्याच्यामध्ये I2R लॉसेस होतात. मग एकदा मोटर चालू झाली की या वाइंडिंगची काय फारशी गरज नसते आणि मग ते वाइंडिंग आपल्याला कशाला वापरता येतं, विच इज युज्ड. सो आफ्टर रनिंग ऑफ मोटर दॅट वाइंडिंग विच इज कट ऑफ विथ हेल्प ऑफ दी, कशाने कट ऑफ करणार आपण, विथ हेल्प ऑफ दी सेंट्रिफ्युगल स्विच. So when motor attains 70 to 80% speed, at that time that winding gets cut off from the supply. So एक म्हणजे दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, एक म्हणजे एनर्जी सेव्हिंग होते आणि दुसरं म्हणजे मोटर which not required another winding after the running condition of motor. एकदा मोटर फिरायला लागली की तिला दुसऱ्या वाइंडिंगची काही गरज नसते आणि त्याच्यामुळे तुम्ही काय करू शकता, that winding starting winding can be cut off from the supply using centrifugal switch. So in case of split phase motor that is hermetically sealed in refrigeration unit, refrigeration मध्ये सिंगल फेज इंडक्शन मोटर आपल्याला लागते आणि ती हर्मॅटिकली सील्ड केलेली असते. म्हणजे काय तर तिचा आतला आवाज पण बाहेर येत नाही. बघा तुम्ही तुमच्या मोटरचा जर म्हणजे रेफ्रिजरेटरच्या मोटरचा जर कधी आवाज बघितला तर तो आवाज बाहेर येत नाही. त्याला कारण काय, ती हर्मॅटिकली सील्ड असते. सो इन्स्टेड ऑफ इंटरनली माउंटेड सेंट्रिफ्युगल स्विच ॲज इलेक्ट्रोमॅग्नेटिक टाइप ऑफ रिले विच इज युज्ड. सो आजकाल नवीन मोटर मध्ये रिले पण वापरला जातो. सो रिले इज कनेक्टेड इन सिरीज विथ द मेन वाइंडिंग अँड pair of contacts which is normally open is included in starting winding. Actually इथे नॉर्मली क्लोज्ड पाहिजे, इथे नॉर्मली क्लोज्ड पाहिजे, इथे चुकलाय पुस्तकामध्ये. ठीक आहे, तर एक रिले आपण बसू शकतो किंवा सेंट्रिफ्युगल स्विच आपण बसू शकतो. सो
This one is the voltage. This one is the starting winding current IS, and this one is the main winding current, that is IM, or auxiliary winding. Sorry, main winding current or running winding current, that is IM. So this is the connection diagram of split phase induction motor, where two windings are there. One which is parallelly connected with the supply voltage. एक वाइंडिंग जे आहे ज्याला आपण मेन वाइंडिंग म्हणतो, ते मेन वाइंडिंग काय झालेलं दिसते तुम्हाला, सप्लायला पॅरलली कनेक्टेड केलेलं आहे. आणि दुसरं वाइंडिंग जे आहे ते हाय रेजिस्टिव्ह बनवलंय आपण टू लिमिट दी करंट अँड अनदर. एक म्हणजे आपण तो करंट लिमिट करायचा, आणि दुसरं म्हणजे काय आहे तर तो जो करंट जाणार आहे और फ्लक्स ऑफ दॅट वाइंडिंग which should be leading compared to the running winding flux. रनिंग वाइंडिंग जे फ्लक्स तयार करतं त्यापेक्षा लिडिंग नेचरचं फ्लक्स कोणाचं पाहिजे, स्टार्टिंग वाइंडिंगचं. आणि म्हणून त्याला आपण काय बनवतो, मेक इट ॲज दी स्टार्टिंग वाइंडिंग. ते कसं बनवतो आपण, तर स्टार्टिंग वाइंडिंगला आपण रेजिस्टिव्ह बनवतो, रिएक्टन्स त्याचा कमी ठेवतो. So बघा, during starting period when IM is large, relay contacts close, thereby allowing IS to flow and the motor starts as usual. After motor speed up to 75%, what happened? The IM dropped to the value of that the low enough current, and so relay gets opened and starting winding gets disconnected. So टॉर्क स्पीड कॅरेक्टरिस्टिक्स तुम्हाला इथे दाखवलेत खाली बघा. ऍक्च्युली बरंच दाखवलं, हे बघा, ही झाली फेजर डायग्राम. आणि टॉर्क स्पीड कॅरेक्टरिस्टिक जे आहेत ते अशा प्रकारचे आहेत, 36.7. सो दिस इज फुल लोड टॉर्क अँड दिस इज अ पर्सेंटेज टॉर्क. तर इथपर्यंत दोन्ही वाइंडिंग काय असतात, सप्लाय मध्ये असतात. आफ्टर दॅट दी सेंट्रिफ्युगल स्विच गेट्स ओपन दी सप्लाय साइड and the motor works on only running winding. Next motor is capacitor start induction run motor. So जसं स्प्लिट फेज इंडक्शन मोटर मध्ये आपण काय केलं होतं, तर स्प्लिट फेज इंडक्शन मोटर मध्ये आपण जी दोन वाइंडिंग आहेत त्या एका वाइंडिंगला आपण रेजिस्टिव्ह ठेवलं होतं आणि दुसऱ्या वाइंडिंगला आपण इंडक्टिव्ह नेचरचं बनवलं होतं. इथे आपण काय करणार आहोत, हिअर वी कॅन यूज two windings with normal reactance, but in starting winding the capacitor which is connected in series with the सेंट्रिफ्युगल स्विच आणि कॅपॅसिटर सिरीज मध्ये बसवून ऑक्झिलरी वाइंडिंगला आपण मोटर तयार करतो. आणि सो काय होईल, मेन वाइंडिंग पेक्षा कॅपॅसिटर मुळे स्टार्टिंग वाइंडिंग मधला जो करंट आहे तो लिडिंग असेल अँड इट इज रिस्पॉन्सिबल टू स्टार्ट दी मोटर. सो इथे तुम्हाला काय दाखवलेलं आहे, तर वेक्टर डायग्राम दाखवले ज्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल व्ही पेक्षा IS म्हणजे स्टार्टिंग टॉर्क जो आहे तो लिडिंग दाखवतोय. ओके, सो दॅट इज IS and another current is IM. So IM is the current flowing through main winding. So कॅपॅसिटर स्टार्ट इंडक्शन रन मोटर झाली. याची ती ग्राफ तुम्हाला आणि डायग्राम दाखवलेली आहे. व्हेरी सिंपल, स्टार्टिंग वाइंडिंगच्या सिरीज मध्ये कॅपॅसिटर एक वापरला आपण आणि दुसरं म्हणजे काय, सेंट्रिफ्युगल स्विच वापरलेला आहे. Next type of motor is capacitor start, capacitor run motor.
ज्याच्यामध्ये दोन्ही वाइंडिंगच्या सिरीज मध्ये कॅपॅसिटर असतो. मात्र स्टार्टिंग वाइंडिंगच्या सिरीज मधला कॅपॅसिटर काय होतं, काही वेळाने कट केला जातो. काही वेळाने म्हणजे किती, 75 to 80% एवढं स्पीड जेव्हा अटेन करते मोटर, ऍट दॅट टाइम we can remove that capacitor from the supply with help of centrifugal switch. कशाने करतात, सेंट्रिफ्युगल स्विच वापरून जे वाइंडिंग आहे त्या वाइंडिंगला आपण काय करतो, रिमूव्ह करतो. स्टार्टिंग वाइंडिंगला आपण रिमूव्ह करतो and motor runs on the only running winding. But in this case the capacitor which is connected in series with the main winding as well as in auxiliary winding. So the capacitor of auxiliary winding which gets disconnected and capacitor in series with the main winding which is available there. So types of capacitor start motor, त्याच्यामध्ये सिंगल व्होल्टेज, एक्सटर्नल, रिव्हर्सिबल हे तुम्हाला नाही आहे. Just a minute. Next motor is shaded pole type motor. So shaded pole type motor, the cost of shaded pole type motor which is very less compared to another types of motor, and it is simple by construction. एक तर ती सिंपल असते कन्स्ट्रक्शन नुसार आणि त्याची कॉस्ट पण कमी असते. तर शेडेड पोल मोटर म्हणजे नेमकं काय, सो इथे लक्षात येईल तुमच्या. So in shaded pole motor, the phase split which is produced by induction. Induction ने आपण split phase करतो. These motors have salient poles on the stator and squirrel cage type rotor which is used. So 4-pole shaded pole motor which is there, which is shown here. So one pole of such motor which is denoted separately. सो ही मोटर कशी असते बघा, शेडेड पोल मोटर, ज्याच्यामध्ये काय आहे तर एक शेडेड पार्ट आहे आणि एक अनशेडेड पार्ट आहे. म्हणजे काय केलेलं असतं तर पोल जो आहे, सो पोल विच इज स्प्लिटेड लाईक दिस. हा पोल जो आहे त्याला दोन भागामध्ये आपण स्प्लिट केलाय. सो 1/3 part which is used as a shaded pole and 2/3 part generally which is used as a unshaded part of that pole. म्हणजे काय शेडिंग साठी काय केलं जातं, सो व्हॉट इज यूज, शेडिंग कॉइल म्हणजे कॉपरचा एक बँड घेतला जातो आणि तो बँड ह्या जो पोल आहे तर त्याला कॉपरचा बँड जो आहे तो लावला जातो. अँड सो दॅट ड्यू टू म्युच्युअल इंडक्शन काय होईल बघा, काय होईल ह्याच्यावर जर वाइंडिंग आहे असं समजा, इथून इथे वाइंडिंग केलेलं आहे या पोलवर, ठीक आहे. आणि दुसरं काय केलं आपण, वी यूज हिअर so when current flowing through the winding what happened, the flux set up here, याच्यामध्ये फ्लक्स तयार होईल, right? That flux gets linked with unshaded part of coil and shaded part of coil. So because of the flux what happened, हे फ्लक्स तयार झालं की काय होईल, the direction of that flux which is opposite to the main flux. म्हणजे मेन फ्लक्स जर इन्क्रीज होतोय तर हे काय करेल, डिक्रीज करेल. हे काय करेल, डिक्रीज करेल. तर अशा प्रकारे अपोजिट डायरेक्शनने वर्क असल्यामुळे हाफ सायकल साठी तुम्हाला
काय दिसतंय तर हा जो पोर्शन आहे तो स्ट्रॉंग दिसत नाही पुढच्या हाफ सेशन साठी, म्हणजे पुढच्या हाफ सायकल साठी हा जो पार्ट आहे तो तुम्हाला काय दिसेल तर म्हणजे पहिल्या हाफ सायकल साठी या ठिकाणी तुम्हाला काय दिसणार डेन्सिटी कमी दिसणार, पुढच्या हाफ सायकल साठी या शेडेड पार्ट जो आहे त्याच्यामध्ये डेन्सिटी जी आहे ती हायर दिसणार. सो हे बघा, let us now discuss why shifting of magnetic axis takes place. So it is helpful to remember the shading coil, which is highly inductive when alternating current pass through the exciting coil. Resistance काय होतं, जेव्हा करंट फ्लो होईल तेव्हा एसी करंट असल्यामुळे तो इन्क्रीज होईल ऍज इट इंड्युसेस करंट इन दी शेडिंग कॉइल. कारण म्युच्युअल इंडक्शन मुळे जेव्हा या मेन पोल मध्ये फ्लक्स तयार होतं ते फ्लक्स अल्टरनेटिंग नेचरचा आहे, ते शेडिंग कॉइलला कट करेल. शेडिंग कॉइलला कट केल्यावर त्याचा स्वतःचा ईएमएफ तयार होईल, त्याचा स्वतःचा करंट तयार होईल, बरोबर. सो काय होईल, फ्लक्स डेन्सिटी डिक्रीजेस. कारण काय आहे, शेडेड पोल जेव्हा स्वतःचा करंट तयार करतो तेव्हा तो कसा असणार, मेन करंटच्या ऑपोजिट असणार अकॉर्डिंग टू लेन्झ लॉ. However, flux density increases as the shaded part when exciting current start decreasing. So, exciting current is rapidly increasing along OA. इथे OA दाखवलेला आहे, तर त्याच्या अलॉंग जो करंट आहे तो चेंज होतो. हा येवकार बोला ना. बरं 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 बरं. काही चिंता नाही. सो एक सेकंड. हा, तर काय होईल लक्षात घ्या, जेव्हा करंट पॉझिटिव्ह हाफ सायकलला इन्क्रीज होईल तेव्हा काय होणार, तर इथे डेन्सिटी हायर असणार. लक्षात घ्या, फ्लक्सची डेन्सिटी. सो फ्लक्सची डेन्सिटी हायर झाली की याच्यामध्ये स्वतःचा करंट तयार होईल. कोणामध्ये, तर या शेडिंग बँड मध्ये स्वतःचा करंट तयार होईल. स्वतःचा करंट तयार झाला की तो स्वतःचा मॅग्नेटिक फ्लक्स तयार करेल, शेडिंग बँड. अँड दॅट फ्लक्स, डायरेक्शन ऑफ दॅट फ्लक्स विच इज अपोजिट टू दी मेन फ्लक्स. मेन फ्लक्सला हे फ्लक्स अपोजिट असेल आणि त्याच्यामुळे काय होणार, तर ह्या जो शेडेड पार्ट आहे या शेडेड पार्टच्या इथलं फ्लक्स जे आहे ते वीक होईल.
एवढ्या पार्टचं फ्लक्स काय होणार, वीक होणार. आणि रोटर जो आहे तो कुठून कुठे फिरणार, अनशेडेड टू शेडेड. का, कारण स्ट्रॉंग फ्लक्स टू वीक फ्लक्स इंट्रॅक्शन जे आहे ते होणार, लक्षात घ्या. त्याच्यानंतर काय होईल, जेव्हा वेन दी करंट गेट्स डिक्रीज, कारण एसी करंट आहे हा, जसा इन्क्रीज झाला तसा इथून पुढे डिक्रीज होईल. ऍज करंट डिक्रीजेस what happen, density of flux decreases. So as density of flux decreases, there is no किंवा less EMF induced in the shading coil, so current, value of current is also less. So flux produced by this shading coil which is less, and uniform flux distribution will be there. Uniform flux distribution will be there. म्हणजे काही वेळासाठी इथे वीक फ्लक्स तयार होईल, काही वेळासाठी तुम्हाला युनिफॉर्म फ्लक्स मिळेल. अशामुळे काय होणार आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट हाफ सायकलला तसंच होईल. आणि त्यामुळे जे तुम्हाला डायरेक्शन मिळेल मोटरची, रोटरची, ती स्ट्रॉंग फ्लक्स टू वीक फ्लक्स अशी डायरेक्शन मिळेल. सो पुन्हा एकदा आपण हे नेक्स्ट लेक्चरला रिवाइज करूया. शेडेड पोल डिटेल मध्ये घेऊया, कारण ही तुम्हाला बऱ्याच वेळा परीक्षेला विचारलं जातं. सो मी शेअरिंग ऑफ करतो. तुमचे कॅमेरे चालू करा, मला अटेंडन्स घ्यायचे.